राज्यात सध्या शिवसेनेची नवी ओळख झाली आहे, ती म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट। तुम्ही जिथे जाल तिथे शिवसेनेचे दोन गट दिसून येतील। आता पक्षात दोन गट पडलेत म्हटल्यावर पक्षामुळे नात्यातही दोन गट पडायला वेळ लागला नाही आणि त्याची सुरुवात झाली जळगावातील भावा बहिणीपासून। जळगावच्या राजकारणातील आणि उद्योग समूहातील मोठं नाव म्हणजे आर ओ पाटील। आर ओ पाटील हे बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळचे। आर ओ पाटलांच्या नंतर त्यांचा राजकीय वारसा त्यांच्या पुतणे किशोर पाटलांनी पुढे नेला। मात्र त्याच किशोर पाटलांसमोर जेव्हा एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे असे दोन पर्याय उभे राहिले तेव्हा त्यांनी एकनाथ शिंदेंना निवडलं। भावाने एकनाथ शिंदेंना निवडलं म्हटल्यावर आर ओ पाटलांची कन्या वैशाली पाटील सूर्यवंशींनी ठाकरे घराण्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला। इतकंच नाही तर किशोर पाटलांकडे असलेलं शिवसेनेचं कार्यालयही वैशाली पाटलांनी आपल्या ताब्यात घेतलं। असं सगळं दोन भाऊ बहिणीमध्ये राजकीय वैर सुरू असताना समोर आला रक्षाबंधनाचा सण। जरी भाऊ बहिणीचे दोन वेगळे रस्ते असले तरी रक्षाबंधनाने दोघांना एकत्र आणले। शिवसेनेच्या शिंदे गटात असलेल्या किशोर पाटलांना शिवसेनेच्या ठाकरे गटात असलेल्या वैशाली पाटील सूर्यवंशींचं राखी प्रेम अखेर मिळालंच। भविष्यात या दोघांच्या राजकारणाची दिशा काय असेल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे। मात्र ठाकरे गट असो वा शिंदे गट, राखीने कुठलाच दुजाभाव केला नाही हे नक्की। जळगावहून मनीष जोगसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई तक।